चला मग आपण आज एक रेसिपी पाहूयात, तवा बेसन. जेव्हा घरामध्ये काहीच भाजी नसते आणि आपल्याला काहीतरी चमचमत खाण्याची इच्छा होते, तेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. ओके, यात आपण अगोदर एक तवा घेतला, त्यात तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. ते छान तळलं की हिरवी मिरची टाकायची मध्ये. नंतर ते छान तळलं की त्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. तो कांदा मस्त असा लालसर असा तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान तळला गेला पाहिजे कांदा, नाहीतर गोड लागू शकतो. असं थोडं चमचमीत टेस्ट येण्यासाठी तर छान असं परतून घ्यायचं आहे. पाहतोय मस्त लाल कलर आलेला आहे. आता याच्यात आपण टोमॅटो घालून घेऊयात, एक मोठा लाल टोमॅटो. आता रेट तसाही कमी झाला आहे टोमॅटोचा, तर मस्त वापरू शकता. ठीक आहे, आता टोमॅटो छान मऊ व्हावं म्हणून थोडंसं मीठ टाकून घेतलं मी, म्हणजे लवकर ते असं सैल होतं, लवकर तळलं जातं टोमॅटो. म्हणून थोडंसं त्याला चेंगरून घ्यायचं, म्हणजे मऊ झालं ना चव येते आपल्या भाजीला छान असं. ठीक आहे, ही रेसिपी तुम्ही मस्त पाऊस बाहेर पडत असेल तर हे करून भाकरीसोबत ट्राय करू शकता. खूपच मस्त चव येते, मजा येते खाण्यासाठी. झुणका भाकर टाईप म्हणू शकता, पण हे तवा बेसन एकदम कॉर्न क्रिस्पी छान लागतं. ओके, आता याच्यामध्ये आपण हळद घालूयात. मसाले आपले सगळे ड्राय, हळद, मिरची, गरम मसाला हे सगळं घालून घ्यायचं आपल्याला छान प्रकारे आणि मिक्स करून थोडंसं वेट करूयात. छान तळलं गेलं पाहिजे. आता मेन बेसिकली आपला जो इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे बेसन. एक वाटी बेसन घ्यायचं आहे. ठीक आहे, मस्त तळला गेला हा मसाला आता. ठीक आहे, तर नेक्स्ट आपल्याला करायचं आहे एक वाटी बेसन, त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकून घ्यायचा, म्हणजे मस्त चव येते खमंग. याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला हे बॅटर असं एकदम लूज करायचं आहे, रनिंग फ्लोईंग, एकदम रनिंग. आपण भज्याचं करू त्याच्यापेक्षा सैल, पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, आता हे जे मसाला तळलेला आहे ना, त्याला आपला पूर्ण तव्यावर असं स्प्रेड करून घ्यायचं. म्हणजे कसं आहे ना, आपल्याला ते पूर्ण बॅटर ह्याच्यावर टाकायचं असल्यामुळं सगळीकडे पसरवून हा मसाला इव्हनली पसरला गेला पाहिजे, म्हणजे सगळ्या पूर्ण भाजीमध्ये येईल तो. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही मी कसं पसरत आहे, कसं करू शकता. हे ट्रेडिशनल आहे ॲक्च्युली, जुन्या काळामध्ये खूप आजी लोक वगैरे करायचे. माझी आईची रेसिपी ॲक्च्युली हे. आता हे जे बॅटर आहे ते पूर्ण साईड करून सुरुवात करूयात, म्हणजे ऑटोमॅटिकली ते सेंटरला येऊन जातं ना. तर हे अशा प्रकारे आपल्याला मस्त हे बॅटर सगळीकडे छान पसरवून घ्यायचं आहे. ओके, आता जिथे जिथे नाही दिसत आहे तिकडे आपण असं इव्हन करून घेऊ शकतो. मस्त असं मिक्स होऊन गेले. आता सेंटरला थोडंसं कमी वाटतंय. ठीक आहे, ठीक आहे. आता हे मस्त पसरवून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला एक ताट ठेवून साधारणतः एक 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचे, म्हणजे ते छान स्टीम होऊन म्हणजे मस्त शिजलं जाईल. तसं तर बेसन आहे, याला काहीच वेळ लागत नाही. याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, म्हणजे सर्विंगसाठी. ठीक आहे, आता आपण याला एक 10 मिनिटानंतर थोडंसं ओपन करून पाहूयात. छान शिजलेली आहे भाजी. थोडं अजून एक 2 मिनिट ठेवूयात, म्हणजे क्रिस्पीनेस येईल. सी, आपली भाजी तयार आहे. मस्त दिसते ना, पाहू शकता तुम्ही. हे शिजली आहे मस्त. आणि ही थोडीशी म्हणजे एकदम गरम करण्यापेक्षा 2 मिनिट ठेवलं ना कडक होते. ती भाकरीसोबत. हे पहा, आता हे मस्त तयार झालेले आहे. सर्विंगसाठी मी घेते. मस्त कांदा, कडक भाकरी आणि बाहेर पाऊस, खूप मस्त कॉम्बिनेशन आहे. प्लीज तुम्ही हे एक वेळेस नक्की ट्राय करा आणि मला सांगा की कशी वाटली ही रेसिपी. अजून काही नवीन रेसिपीज मस्त मस्त अशा करण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही मस्त भाजी एकदा ट्राय करा.